नमस्कार, राशीज किचनमध्ये मी राही आपणा सर्वांचं स्वागत करते। आजची रेसिपी आहे सुरमई करी। त्यासाठी सुरमईचे 5 पीसेस मीठ, हळद व लाल तिखट लावून मॅरिनेट करून घेतलेले आहेत व अर्धा तास ठेवून दिलेले आहेत। करी बनवण्यासाठी लागणारे अन्य साहित्य: एक मोठी वाटी ओल्या नारळाचं खोबरं, सुक्या मिरच्या घ्यायच्या आहेत, त्यासाठी 2 काश्मीरी व 1 बेडगी मिरची घ्यायची आहे। एक मध्यम आकाराचा कांदा, त्यातील अर्धा कांदा बारीक चिरून फोडणीसाठी घालायचा आहे व अर्धा कांदा मोठा चिरून वाटपात घालणार आहोत। कोकमचे 4 पीसेस घ्यायचे आहेत। त्यानंतर 1 मोठा चमचा धणे घ्यायचे आहेत, 5 काळी मिरी आणि अर्धा छोटा टोमॅटो वाटपासाठी आपल्याला घ्यायचा आहे। चवीपुरतं मीठ, पाणी, लाल मिरची पावडर, हळद आणि तेल। एक पॅन मीडियम फ्लेमवर गरम करायचा आहे आणि धणे व मिरी घालून चांगली भाजून घ्यायची आहे। साधारण 1 ते 1.5 मिनिट मीडियम फ्लेमवर परतून आपण हे भाजून घेणार आहोत। अशा प्रकारे मीडियम फ्लेमवर व्यवस्थित परतून धणे व मिरी भाजून घेतल्यावर छान वास येईल। धणे व मिरी खमंग भाजून घेतल्यावर एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत। आता त्याच पॅनमध्ये सुक्या मिरच्या घालून अशा पद्धतीने परतून मीडियम फ्लेमवर व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत। मिरच्या व्यवस्थित भाजून घेतल्यावर आता आपण त्या बाजूला काढून ठेवणार आहोत आणि वाटप करून घेणार आहोत। वाटपासाठी मिक्सरच्या भांड्यात ओल्या नारळाचं खोबरं, तसेच वाटपात घालण्यासाठी मोठा चिरलेला अर्धा कांदा घालायचा आहे, टोमॅटो घालायचा आहे, तसेच भाजून घेतलेले धणे व मिरी देखील घालायची आहे। भाजून घेतलेल्या लाल मिरच्या घालायच्या आहेत, तसेच अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, पाव चमचा हळद घालायची आहे। आता यामध्ये पाव वाटी पाणी घालून जाडसर वाटून घ्यायचं आहे। अशा प्रकारे वाटून घेतल्यावर पुन्हा यामध्ये अर्धी वाटी पाणी घाला, हाताने एकदा व्यवस्थित एकत्र करून घ्या आणि बारीक वाटून घ्या। एक पॅन हाय फ्लेमवर गरम करून यामध्ये तेल घालायचं आहे आणि तेल गरम झालं की बारीक चिरलेला कांदा घालून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। मीडियम टू हाय फ्लेमवर कांदा अशा पद्धतीने व्यवस्थित परतून घ्या। 2 ते 3 मिनिटं कांदा व्यवस्थित परतून शिजवून घेतल्यानंतर आता यामध्ये करीसाठी बनवलेलं वाटप घालायचं आहे। आता अर्धा मिनिट मीडियम फ्लेमवर अशा प्रकारे वाटप परतून घ्यायचं आहे। वाटप परतून घेतल्यावर गॅसचा फ्लेम हाय करायचा आहे आणि आता यामध्ये आवश्यकतेनुसार 2 ते 3 वाटी पाणी घालायचं आहे। एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि एक उकळी येऊ द्यायची आहे। सुक्या मिरच्या, धणे व मिरी भाजून घेतल्यामुळे या आमटीला वास तर छान येतोच, तसेच चवीला पण ही आमटी फार छान लागते। उकळी आल्यानंतर यामध्ये कोकमचे पीसेस घालायचे आहेत। आता चवीप्रमाणे मीठ घाला व एकदा व्यवस्थित ढवळून घ्या। आता यामध्ये मॅरिनेट केलेले फिश घालायचे आहेत। आता झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटं फिश शिजू द्यायचे आहेत। 4 ते 5 मिनिटांनंतर पॅनवरचं झाकण उघडा। करीला व्यवस्थित उकळी आलेली आहे आणि फिशसुद्धा व्यवस्थित शिजलेले आहेत।
अशी ही सुरमईची चविष्ट करी गरम गरम भातासोबत सर्व करा.